सर्वांकही नमस्कार. धर्मपत्नी तिगेले पतिदेवाक जेवणाक आपयता कोंकणी गिंता रुपान रचना करून आलापन केल्या टी उमेश भट गोश्रीपुरम कुच्ची. केळ्याची फळी अस तांबळे पुड्डी अस आलें हडगई ससम मेथयेचे सुकें अस. केळ्याची फळी अस तांबळे पुड्डी अस आलें हडगई ससम मेथयेचे सुकें अस. केळ्याची फळी अस तांबळे पुड्डी अस आलें हडगई ससम मेथयेचे सुकें अस. वलवल धवे हुमाण केळ्याचे आंबट अस कारत्याचे बाळूक मिरयाची सांग अस. आंबुले लोणचे अस आई म्हणे जेवणाक. वलवल धवे हुमाण केळ्याचे आंबट अस कारत्याचे बाळूक अस मिरयाची सांग अस. आंबुले लोणचे अस आई म्हणे जेवणाक. आंबुले लोणचे अस आई म्हणे जेवणाक. कुक्काची गस्सी अस गुदग्याची गस्सी अस आंबोदेंटू बिकंड घालून चोण्याची गस्सी अस. धवो हपोळ मिरया हपोळ आई म्हणे जेवणाक. कुक्काची गस्सी अस गुदग्याची गस्सी अस आंबोदेंटू बिकंड घालून चोण्याची गस्सी अस. धवो हपोळ मिरया हपोळ आई म्हणे जेवणाक. धवो हपोळ मिरया हपोळ आई म्हणे जेवणाक. पत्तावर वासीत अस सुरईवर वासीत अस हळची करी पुळची करी तका कडी तोय अस. कुळताचो सारू अस आई म्हणे जेवणाक. पत्तावर वासीत अस सुरईवर वासीत अस हळची करी पुळची करी तका कडी तोय अस. कुळताचो सारू अस आई म्हणे जेवणाक. कुळताचो सारू अस आई म्हणे जेवणाक. उंडो मंडो केळे बाळूक कुक्काचे बाळूक अस मैसूर पाकू दुधळी तळलेली काजूबी अस. दुधा पायसू गोड्डा पायसू आई म्हणे जेवणाक. उंडो मंडो केळे बाळूक कुक्काचे बाळूक अस मैसूर पाकू दुधळी तळलेली काजूबी अस. दुधा पायसू गोड्डा पायसू आई म्हणे जेवणाक. दुधा पायसू गोड्डा पायसू आई म्हणे जेवणाक. केळ्याची फळी अस तांबळे पुड्डी अस आलें हडगई ससम मेथयेचे सुकें अस. वलवल धवे हुमाण केळ्याचे आंबट अस कारत्याचे बाळूक अस मिरयाची सांग अस. आंबुले लोणचे अस आई म्हणे जेवणाक. आंबुले लोणचे अस आई म्हणे जेवणाक. आंबुले लोणचे अस आई म्हणे जेवणाक. तुम्ही सर्व योगी हिंदू आस्वादन करतल म्हणून विश्वास पावता. सर्वांकही धन्यवाद.